गुड मॉर्निंग कोकण. तर मित्रांनो, सुप्रभात. एका नवीन व्हिडिओमध्ये मी सागर पाटील तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकण दौरा आपला सुरू आहे. आपण अंगणेवाडीला आहोत आणि आज मालवणला जायचा प्लॅन आहे. मालवणचा बीच आणि तिकडचे काही प्लेसेस आहे ते करायचा प्लॅन आहे. तो आता आम्ही निघालो. आता जवळपास 10:15 झाले. आता आम्ही चाललो आहे टुवर्ड्स मालवण. मालवण अंगणेवाडीपासून जवळजवळपास 12 किलोमीटर असेल, 12 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर. तर आम्ही तिघंच चाललो आहे. मागे तश्मय आहे, सुषमा आहे आपल्यासोबत. आणि आता जर्नी स्टार्ट करूया. आणि व्हिडिओ आवडत असेल, आधी टाकलेले आता पुढे येणारे, तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ, कोकणातले व्हिडिओ, अदर इव्हेंटचे व्हिडिओ पाहण्यासाठी सागर पाटील ब्लॉग्सला सबस्क्राईब करा. लाईक करा, लाईक करा. तर मित्रांनो, कोकणातले व्हिडिओ कसे वाटते हेही सांग, कमेंट करून सांगा. जर काही चुकत असेल तेही सांगा. आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत तर डिसलाईक करा, पण काहीतरी करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा जय. मालवण इकडनं 3 किलोमीटरच उरलं आहे आपलं, पण जाता आता एक नजारा बघितला आणि मोह आवरला रे. काय मस्त असा व्ह्यू आहे. मित्र पोचलो आम्ही आता मालवणला. मालवण डेपोत आहे मी. हे आपल्या समोर लाल पर दिसत हे मालवण डेपो. आता आम्ही पहिले जाणार आहोत जय गणेश मंदिर आहे गणपती बाप्पाचं. बाप्पाचं दर्शन घेणार आहे आणि मग पुढे आपली जर्नी स्टार्ट करणार आहे. चला तर मित्रांनो, पोचलो आता गणेश मंदिराकडे. तश्मय काढा काढा मोदक. सुंदर असं मंदिर आहे. तर बाप्पाचं दर्शन झालं. दिवसाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने, आई भराडी देवीच्या दर्शनाने झाली. खूप प्रसन्न वाटते. मंदिर आहे इकडनं आपला इंटरेस्ट आहे. आणि मंदिराच्या लागूनच पार्किंग लावते. इथे आपण कार्स वगैरे पार्किंग करू शकता. समोरच दुर्फुलाची छोटीशी दुकानं आहेत आणि मागच्या साईडला एक छोटं हॉटेल आहे, हॉटेल जय गणेश. आणि मंदिर जय गणेश म्हणून ओळखलं जाते. मालवणमध्येच आहे. थोडा गल्लागुल्ल आहेत, थोडा यायला समजायला थोडा वेळ लागेल, पण रस्ता कोणीही सांगतो, आपलं टेन्शन नाही आहे रस्त्याचं. आणि मित्रांनो, इकडे मंदिराच्या एक सुरुवातीला इथे मोदक मिळतात. तर आम्ही एक बाप्पाला पण प्रसाद म्हणून दिला आणि एक टेस्ट पण केला. खूप छान मोदक आहे तिथे. 15 रुपये एक मोदक होता, खूप मोठा मोदक आहे. तर एकदा इकडे मोदक आणि खोबऱ्याची वडी मिळते.
तर जर तुम्ही आला तर नक्की ट्राय करा. चुचू मामा मोदक खातोय. पिलू मस्त मस्त आहे ना मोदक बापाचा मोदक गोड गोड. ये गणपती अप्पा. मित्रांनो जय गणेश मंदिराच्या इथे आहोत. आता पाटील शॉटचे इथे एक बॅनर आहे. आम्ही आता आलो आता टूवर्स रॉक गार्डन. रॉक गार्डनला पोचलो. रॉक गार्डनला करणार क्या बघणार क्या भरपूर गोष्टी आहेत. काय काय गोष्टी आहेत ते मी तुम्हाला रॉक गार्डन बघून झाल्यानंतर सांगेन. बाहेर येताना सगळं मी दाखवेन. हे समोर रॉक गार्डन मागे हे सगळे स्टॉल्स आहेत. त्यांच्या मागे पार्किंग आहे. मोठं पार्किंग आहे त्यामुळे काही पार्किंगचं टेन्शन नाही आहे. एंट्रीला आपलं स्वागत करण्यासाठी मावळे ये तसं मला फ्री मध्ये एंट्री फी द्यायची 5 रुपये पर पर्सन. 10 रुपये झाले. तर मित्रांवर एक भारी एकदम रॉक गार्डन एकदम रॉकिंग आहे. तर आता हे सगळं मागे रॉक गार्डन आहे. इथे मागे थोडासा आपला हे बघितलं की लगेच आपल्या गिरगाव झोपडीची आठवण येते. सीफेसची आठवण येते. हा मागे अथांग सागर आणि समोर चिवला बीच आहे. आता आपण इकडनं तिकडेच जाणार आहोत. आणि इथे सगळे पॅरासेलिंग वगैरे होतं. समोर दिसतं आपल्याला एकदम छोटंसं दिसत असेल तुम्हाला. हा समोरचा बीच आहे तर चिवला बीच आहे. सगळे वॉटर स्पोर्ट्स वॉटर ॲक्टिव्हिटी होतात इकडे. मित्रांनो समोर फाउंटन आहे. फाउंटनच्या समोर एक शिडी वरती येते वरती येते वरती येते वरती येते आणि ते डायरेक्ट जाऊन भेटते समुद्राला. एक इथे मस्त असं शेड बांधले. एक वॉच टॉवर आपण म्हणतो तसा टाईपचं बनवलं आहे. सेल्फी पॉईंट आहे इकडे. आणि एकदम रिलॅक्सिंग आहे. मस्त गार वारा येते. सावली आहे रिलॅक्सिंग. वुडन फ्लोरिंग ठेवलं आहे लाकडाची. खूप रिलॅक्स वाटतं एकदम धमाल वाटतं इथे. इथे येऊन 2 मिनटं शांत बसा. एकदम रिलॅक्स वाटेल. रॉक गार्डनच्या बाहेरच मैत्री फिश स्पा आहे. तिकडे तुम्ही फिश स्पा घेऊ शकता. मस्त रिलॅक्सिंग वाटतं. मासे अक्षरशः तुटून पडतात. आणि किती चार्जेस वगैरे त्याचे? 100 रुपये 10 मिनटं. 100 रुपये 10 मिनटं इथं खूप स्वस्त आहे इतर तुलनेच्या मानाने. तर तुम्ही इथं कधी इथे रॉक गार्डनला आला तर इथं नक्की ट्राय करा. एकदम गुदगुदी वाटते. नक्की ट्राय करा. गुदगुदी झाली ना. रॉक गार्डनच्या बाहेर अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे इथे लहान मुलांना
कार चालू शकता इथे. हे राऊंड आहे, कार राईड आहे. 100 रुपये 5 राऊंड, 5 राऊंड 100 रुपयामध्ये मिळतील. एका जास्तच दिलं. आणि इकडे बास्केटबॉल्स आहेत. माझे पूर्ण प्ले स्टेशन असं बोलायला हरकत नाही इथे. इथे जम्पिंग ग्राउंड आहे, जम्पिंग करू शकता. 50 रुपये 10 मिनटांसाठी लहान मुलांना मस्त एंटरटेनसाठी इथे भरपूर फॅसिलिटीज आहेत. इथे फूड स्पा आहे. इथे मस्त रिलॅक्स बसून आपण 10 मिनटं 100 रुपीजमध्ये 10 मिनटं पायाचा मसाज करून घेऊ शकतो. आणि आता गुगल पे पण आहे ना? गुगल पे अवेलेबल आहे. तर तुमच्याकडे कॅश नसेल तुम्ही गुगल पेनी पे करू शकता. तर मित्रांनो, आता निघालेलो आहोत रॉक गार्डन आणि डायरेक्ट येऊन पोचले ते आपल्या खाण्याच्या ठिकाणी, म्हणजे अतिथी बांबू हॉटेल. अप्रतिम इकडचं फूड आहे. तर तिघांना पण आम्हाला खूप भूक लागले. आता मी जातो आहे बांबू हॉटेलमध्ये पेटपूजा करायला. तर मित्र, सध्याचे रेट काय आहेत? तिथे शाकाहारी 120, पापणी खाली 450, कोलंबी 450, बांगडा 300, इकडा 350 आहे. त्याच्यानंतर तिरंगा दिसते 300, मोरी 300, तिसऱ्याची थाली ठरलेली नाही आहे, ब्लँक होईल. आणि हे चिकन थाली 160 आहे, मटन थाली 300 रुपयाला आहे, सुरमई थाली 400 रुपयाला. आणि तुम्हाला काही एक्स्ट्रा मागायचं असेल तर इकडे रेट सेट आहे. मग बायको, तू काय खाणार? तर एक आम्ही ऑर्डर केलं, एक सुरमई थाली, एक चिकन थाली. ॲक्च्युली मी फिश खात नाही, तर मी प्रॉन्स खातो. तर मी प्रॉन्स मी वेगळे मागवले. सुरमई थाली आलेली आहे आणि ही माझी चिकन थाली आणि हे माय फेवरेट प्रॉन्स. तर मित्र, आता चाललं चिवला बीचला. इकडनं अतिथी बांबू हॉटेलच्या 2 मिनटावर लगेच चिवला बीच आहे. आपल्याला फक्त लेफ्टला गाडी टाकायची आणि सरळ गाडी ठेवायची. हा फक्त स्पीड ब्रेकर बघा. हा 2 मिनटात आपण पोहोचणार चिवला बीचला. Cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah, I'll tie up my chest. I'll never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bed, I'll show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. Chivla bitch, Malvan mother say. मालवण म्हणजे 2 बीच आहेत, मालवण बीच आहे आणि चिवला बीच आहे. दोन्हीही बीच तेवढेच सुंदर आहेत, सौंदर्याने नटलेले आहेत. आणि दोन्ही बीच स्टेशनपासून, मालवण डेपोपासून दोन्ही बीच जवळ आहे. मालवण बीच पण जवळ आहे, चिवला बीच पण जवळ आहे. तर तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही बीचला जाऊ शकता किंवा दोन्ही बीचलाही जाऊ शकता. सगळं मस्त असं पाण्यामध्ये पाय, आपले समुद्राच्या पाण्यामध्ये पाय भिजवलं ना एकदम थंड आणि शांत वाटतं. आणि बीच पण एकदम सेफ आहे, सगळं मस्त उतार आहे, काय असं मध्ये खड्डे वगैरे नाही आहेत. सो आणि आता भरती एवढी झालेली नाही आहे, सध्या पाणी वर चढतं आहे. नाही तर तिथपर्यंत पाणी जातं, ती लेअर दिसते आपल्याला. त्याच्यानंतर एकदम सुकी वाळू आहे. हे इथपर्यंत हे समोरचं चढ दिसते, तिथपर्यंत फक्त भरती आल्यावर पाणी येतं. त्या साईडला सगळे वॉटर स्पोर्ट्स होत आहेत, तसमय आमचा खेळतो आहे तिकडे. आणि हे सगळी पूर्ण रांग आहे इथे. तिकडे रिसॉर्ट वगैरे हॉटेल आहेत, रिसॉर्ट आहेत, होमस्टे पण आहेत. मस्त बीचला चिटकूनच आहेत. तुम्हाला ऑनलाईन याची इन्फॉर्मेशन मिळून जाईल मोस्ट, किंवा तुम्ही इकडे येऊनही बुक करू शकता. सध्या तर एवढं नाही आहेत. बीच पण एकदम मोकळा मोकळा दिसतं आहे. संध्याकाळ झाली की रश व्हायला सुरू आहे.
तरी आता 3 वाजलेत, आता हळूहळू पर्यटक यायला सुरुवात होतील, कारण की थोडंसं ऊन कमी झालं की बीचवर यायला सुरू करतात. मोठ्या हॉटेलमध्ये आपल्याला कधी कधी वेटिंगला थांबायला लागतं, कधी कधी वेटिंग खूप वेळ असते, अर्धा तास पाऊस तास थांबायला लागतं. तर जर तुम्ही रेग्युलर येत असाल मालवणमध्ये किंवा तर वेगवेगळे हॉटेल ट्राय करा. दुसरे छोटे मोठे हॉटेल्स आहेत, त्यांचेही उद्योगधंदे आहेत, त्यांनीही हॉटेल चालवावं म्हणून एक छोटासा मेसेज आहे की जर तुम्हाला घाई नसेल, तुम्हाला जर वेगळं ट्राय करायचं, तुम्ही दुसरंही हॉटेल ट्राय करू शकता. सगळे अप्रतिम आहे. मी आतापर्यंत म्हणजे भरपूर वेळा आलो आहे मालवणला. हॉटेल बांबूमध्ये रॉमिटर बांबूचं फूड टेस्ट केलं, त्याच्यानंतर गजाली म्हणून एक हॉटेल आहे, तिकडचं टेस्ट केलं. अजून असे 2-3 हॉटेल आहे, आता नावं नाही आठवत मला. सगळीकडे म्हणजे ना थोडाफार तफावत आणेल, पण ऑलमोस्ट सगळीकडचं फूड सेमच आहे. तर मित्र हो, वेळ झाले निघायची आणि तुमचा निरोप घ्यायची वेळ झाले. व्हिडिओ कशी वाटत आहेत ते सांगा. आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत असेल बिंदास डिसलाईक करा. आणि जर वाटत असेल तर म्हणजे असे व्हिडिओ येतच राहणार आपल्या चॅनलवरती, अशा व्हिडिओ पाहायचे असेल, अशा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बाजूची बेल आयकन आहे ना ती दाबा, म्हणजे असे व्हिडिओ टाकल्या की लगेच तुम्हाला दिसतील. चला तर घेऊया रजा. I feel this pain you already know. Turn that to gains like my money show.